वेलकम टू रश्मीज रसोई। आज मी तुम्हाला कोकण स्पेशल असं कच्च्या फणसाच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। कच्च्या फणसाची भाजी बनवण्यासाठी आपण छोट्या साईजचा हा अगदी कवळा कच्चा फणस घेतला आहे। नंतर 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। एक कांदा मीडियम साईजचा बारीक चिरून घेतला आहे। आलं आणि लसणाचा क्रश घेतला हा 1 चमचाभर। अर्धा चमचा गरम मसाला, 1 ते 1.5 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद। नंतर ह्या भाजीसाठी आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करणार आहोत। त्यासाठी 1 कांदा मी भाजून घेतला आहे। सुकं खोबरं देखील हे बघा, हे 2 तुकडे असे गॅसवरच भाजून घेतले। लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत। कोथिंबीर घेतली आहे मूठभर, चवीप्रमाणे मीठ आणि 1 लिंब यूज करणार आहोत। सर्वात आधी हा लसूण सोलून घेते आणि हे खोबऱ्याचं वाटण आपण तयार करून घेऊया। पाणी न घालताच मी हे वाटण तयार करून घेणार आहे। मिक्सरला फिरवून घेते। हे बघा, मिक्सरला आपण हे असं वाटण तयार करून घेतलं आहे। आता फणस कापून घेऊया। मी इकडे एक आपला न्यूजपेपर अंथरून घेतलाय, म्हणजे हे चीक वगैरे असेल ना त्याच्यावरच पडेल। पण फणस कापण्या अगोदर आपल्याला हाताला किंवा सुरीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे। मी या फळीला देखील हा चॉपिंग बोर्ड आहे आपला, ह्याला पण तेल लावून घेते थोडा। हे बघा, फणसाचे आपल्याला व्यवस्थित 2 भाग करून घ्यायचे आहेत। हे बघा, पहिला मी हा फणस या न्यूजपेपरवर असा काढून घेते, म्हणजे पूर्ण ह्याचा चीक आहे ना तो न्यूजपेपरवर पडेल। आता हा चीक ह्या टिश्यूनी थोडा पुसून घेते। आता हा चॉपिंग बोर्ड ठेवूया आपण ह्याच्यावर आणि फणस हा आपण कापून घेऊया। फक्त ना ह्याला ना चांगली धारवाली सुरी आपल्याला हवी असते। हे बघा, किती कवळा फणस आहे। पुन्हा सुरीला थोडंसं तेल लावून घेऊया आपण। असे हे ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला। आणि हे जे पाठचं साल आहे ना हे व्यवस्थित काढून घ्यायचे। तुम्हाला विळीवर जमत असेल तर तुम्ही विळीवर केलं तरी चालू शकते। आणि हे साल आपण काढलं ना का लगेचच ह्याला आहे ना असं थोडं लिंब लावून घ्यायचंय। लिंबानी पण लगेच काळा पडत नाही, नाहीतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे फणस लगेचच काळा पडतो। हा पुढचा जरा कडक टोक असतो ना हा काढून घ्यायचा आहे आणि फक्त ह्या ज्या शेरा असतात ना आपल्या फणसाच्या त्याच ठेवायचे। त्याचे हे असे पीसेस करून घ्यायचे, कारण का हे आपण ना थोडे उकडवून घेणार आहोत। मी हा बोल देखील घेतला आहे पाण्याचा। ह्या बोलमध्ये लगेचच हा फणस टाकते, म्हणजे जास्त काळा पडणार नाही। अशाच पद्धतीने पूर्ण फणस आपण कापून घेऊया। हे बघा, जवळपास पाऊण फणस आपण असा हा कट करून घेतला आहे आणि हा पाव हिस्सा फणसाचा ठेवला आहे। ह्याचा मी वेगळा व्हिडिओ अपलोड करणार आहे, ह्याच्यामध्ये सुका जवळा घालून हा व्हिडिओ मी करणार आहे। आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि एका बाजूला आपण पाणी देखील गरम करत ठेवलंय, तर हे आपल्याला थोडं बॉईल करून घ्यायचंय। हे बघा, गॅसवर आपण हे पाणी गरम करत ठेवलंय। अगदी थोडंसंच मीठ घालायचंय आणि चिमूटभर मी हळद घालते ह्याच्यामध्ये।
आता हा फणस जो स्वच्छ आपण धुवून घेतला तो ह्या उकळत्या पाण्यात ॲड करूया। ॲड केल्यानंतर व्यवस्थित हा पाण्यामध्ये आपण त्याला थोडंसं डुबवून घेऊया आणि उकळी येऊ द्यायची आहे। हे बघा, ह्याला पण छान उकळी आली आहे। आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवते आणि झाकण ठेवून हा फणस थोडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। लक्षात ठेवा, तुम्ही कुकरला देखील लावू शकता, पण मी आज तुम्हाला ऑथेंटिक पद्धतीने दाखवते म्हणून पातेलातच शिजवलेला दाखवणार आहे। दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का फणस अगदी व्यवस्थित शिजलाय। हे बघा, हाताने तुटेल, स्मॅश होतो असा शिजला आहे। गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत आणि हा सर्व फणस शिजवलेला आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया। सध्या तरी मी ह्यातलं थोडंही पाणी घेणार नाही आणि अगदी थोडंसंच पाणी राहिलं, कारण का हा फणस शिजवताना 1 ते 1.5 ग्लासच पाणी मी यूज केलं होतं। आता हा शिजवलेला फणस आपण थोडा वेळ फॅन खाली ठेवूया, म्हणजे त्याची वाफ कमी झाली ना का हा मोकळा करून घ्यायचे, नंतरच भाजी बनवायला सुरुवात करायची आहे। आपण हात लावू शकतो असा हा शिजवलेला फणस गार झालाय। आता हा थोडासा असा ना मोकळा करून घ्यायचा आहे। हे बघा, कवळा असल्यामुळे अगदी लगेचच तो शिजला गेलाय आणि ह्याच्यामध्ये ना कुठे कुठे बिया देखील आहेत। हे बघा, तुम्हाला जर हवं असेल तर या बिया तुम्ही ह्याच्यातच घातल्यात तरी चालेल, नाहीतर बाजूला काढून ठेवल्यात तरी चालेल। मी या बिया ह्याच्यामध्येच घालणार आहे, कारण का आमच्याकडे बिया खूप आवडतात सगळ्यांना फणसाच्या। आता अशा पद्धतीने हे पूर्ण मी मोकळं करून घेते। हे बघा, पूर्ण हा फणस आपण असा सेपरेट करून घेतला आहे। आता लगेचच याची भाजी बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे। 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेलामध्ये हा तेजपत्ता आपण टाकूया। तेजपत्ता ॲड केल्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत। कांदा थोडा तेलावर परतून घ्यायचा आहे। वाटणामध्ये मी भाजलेला कांदा घेतला म्हणून फोडणीला अगदी लहानसाच कांदा घेतला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण क्रश घेतला 1 चमचाभर, तो ॲड करूया। कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचे। कांदा पण छान शिजला गेला। आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत। नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा मी ॲड करते। तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला वापरलात तरी चालू शकेल आणि अगदी थोडासाच हा गरम मसाला। आता हे मसाले तेलावर छान परतून घेऊया। गॅसची फ्लेम मीडियम वरच ठेवली आहे मी। मसाले परतून झाले की हे आपण सुकं खोबऱ्याचं वाटण जे घेतलेलं ते ॲड करणार आहोत। वाटण जवळपास 4 चमचे एवढं वाटण मी घेतलं आहे, कारण का ही भाजी आपण खूप पातळ नाही करणार आहोत, थपथपीतच करणार आहोत।
तेलावर वाटण पण छान आपल्याला परतून घ्यायचे। आता ह्या वाटणामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत। वाटण छान पाण्यावर असं मिक्स करून घ्यायचे। पाव कप एवढं मी हे पाणी घेतलेलं। आता हे स्मॅश केलेलं किंवा मोकळं केलेलं फणसाचे गरे आहेत ते आपण ॲड करणार आहोत। आता व्यवस्थित हा फणस आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। तुम्हाला माहिती आहे जर घाईवर असाल ना तुम्ही तर हा फणस अगदी लहान लहान कापून डायरेक्ट तुम्ही कुकरला देखील ही भाजी करू शकता। म्हणजे असं सेपरेट शिजवून फोडणी द्यायची पण गरज नाही। भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली की हे वाटणाच्या भांड्यातच थोडंसं पाणी घालून ते उरलेलं वाटण देखील मी असं ॲड करून घेते ह्यात। ह्या भाजीत तुम्ही बघितलं असेल आपण टोमॅटो नाही ॲड केलाय। अगदी मटणासारखी ही भाजी टेस्टला होते म्हणून विदाउट टोमॅटोनीच ही भाजी आपण बनवतोय। आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। पुन्हा एकदा भाजी मी मिक्स करून घेते। आता झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्याला वाफ काढून घेऊया। 4 ते 5 मिनिटं झालीत आपण ही भाजी वाफवत ठेवलेली। हे बघा सुंदर अशी मटणासारखी आपली ही फणसाची भाजी तयार झाली आहे। एकदा मिक्स करून घेते। आता ह्याच्यामध्ये आपण लिंब पिळणार आहोत। लिंब टोटली ऑप्शनल आहे पण ही अगदी मटणासारखी भाजी असते म्हणून मी ह्याच्यावर लिंब पिळून घेते। पुन्हा एकदा मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय करून घेते आणि तयार झालेल्या या कच्च्या फणसाच्या भाजीवर आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया। रेडी झालेली ही कच्च्या फणसाची भाजी आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। चमचमीत आणि अगदी मटणासारखी तयार झालेली ही कच्च्या फणसाची भाजी आपण ह्या बोलमध्ये सर्व करून घेतोय। ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, रोटी, नान किंवा पुरी सोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही आमच्या आगरी कोळी पद्धतीची कच्च्या फणसाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेली ही कच्च्या फणसाच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।